आर्थिक पाठबळ नसताना एखाद्या व्यवसायाची पायाभरणी करणं हे तसं अवघड का? मात्र वैभववाडीच्या सुनील नारकर यांनी हाताशी कोणतंही आर्थिक पाठबळ नसताना शून्यातून स्वतःचं विश्व निर्माण केलं आणि मुंबईसारख्या शहरात बांधकाम व्यवसायात आपल्या नावाचं वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यांच्या व्यवसाय भरारीमुळे अनेक ग्रामस्थांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या असून मुंबईतील कर्तृत्ववान उद्योजक म्हणून ते सुपरिचित आहेत. खडतर जीवन प्रवास करून अनेकांच्या जीवनांचा ते आधारवड बनले. त्यांच्या संघर्षमय जीवनाची कहाणी सर्वांच्या अंगावर काटा आणणारी आहे. वैभववाडी सारख्या ग्रामीण भागातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखला जातो तो भुईबावडा पंचक्रोशीतील गाव. या भुईबावडा गावात नारकर यांच्या अत्यंत गरीब असलेल्या कुटुंबात जन्मलेलं हे व्यक्तिमत्व म्हणजे सुनील नारकर. आई वडील शेतकरी, त्यामुळे घरात सुरुवातीपासूनच हालाखीचीच परिस्थिती होती. आई वडिलांनी मोलमजुरी करून सुनील यांचं शिक्षण पूर्ण केलं. 12वी पर्यंतचं शिक्षण भुईबावडा इथंच पूर्ण केलं. हे शिक्षण पूर्ण करताना त्यांना अनेक अडचणी आल्या, मात्र त्यांनी धीर सोडला नाही. येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करीत त्यांनी यशाला गवसणी घातली. 12वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी करण्यासाठी मुंबई गाठली. मुंबईत प्रथमच गेलेल्या सुनील यांना या ठिकाणी मोठा संघर्ष करावा लागला. 12वी शिकूनही मुंबईत नोकरी मिळवण्यासाठी धडपड करावी लागली. पोटाला असलेली भूक आणि गावी असलेल्या आईवडिलांच्या काळजीपोटी सुनील यांनी हॉटेलमध्ये भांडी घासण्याचं काम केलं, जिथं त्यांना 1800 रुपये पगार होता. दिवस रात्र काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागले. याच दरम्यान त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी एक घटना घडली. वैभववाडीतील असणारे लॉटरी व्यावसायिक संतोष सावंत यांनी मुंबईत या दरम्यान त्यांच्यासोबत भेट झाली. ही भेट त्यांच्या आयुष्याला नवसंजीवनी देणारी ठरली. सावंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या लॉटरी व्यवसायात उडी घेतली. सुरुवातीला गुंतवणूक करण्यासाठी भांडवल नव्हतं. यावेळी त्यांचे मित्र असणाऱ्या दीपक सावर्डेकर यांनी आपली सोनसाखळी गहाण ठेवून त्यांना रक्कम जमा करून दिली होती. या रकमेतून या व्यवसायात त्यांनी सुरुवातीला जम बसवला. यानंतर मात्र त्यांच्या आयुष्याचा आलेख चढताच राहिला. या व्यवसायात मिळालेल्या नफ्याच्या जोरावर त्यांनी बांधकाम व्यवसायात उतरण्याचा निर्णय घेतला. 2005 साली त्यांनी डोंबिवलीत स्वतःच्या मालकीचा स्पर्शिका बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या नावानं बांधकाम व्यवसाय सुरू केला. दर्जेदार काम, विश्वासाची हमी या तत्वाचं पालन करीत बांधकाम व्यवसायात त्यांनी आपलं नाव कमावलं. हा म्हणतात ते कल्याण डोंबिवली भागातील एक प्रसिद्ध बिल्डर म्हणून नावारूपास आले. डोंबिवली शहरात प्रथमच 28 मजली बिल्डिंग बांधणारे ते पहिले बिल्डर बनले. आतापर्यंत त्यांनी 20हून अधिक प्रोजेक्ट पूर्ण केले. यातून त्यांची आर्थिक उन्नती मोठी झाली. मात्र हातात पैसा आल्यावर त्याचा गर्व हा या व्यक्तीला झाला नाही. आपल्या पडत्या काळात आपल्याला साथ देणाऱ्यांना ते अजूनही विसरले नाहीत. त्यांच्या शाळेतील वर्गमित्र मन्या नामक गरीब मित्रासोबत अजूनही त्यांची मैत्री कायम आहे. कृष्ण सुदाम्यासारखी मैत्री त्यांनी टिकवून ठेवली आहे. नारकर यांनी व्यवसायातून मिळवलेला पैसा समाजहितासाठी मोठ्या प्रमाणात खर्च केला. मग तो महापूर असो, कोरोना काळ असो की गरिबांना अर्थसहाय्य, यात त्यांनी स्वतःची पदरमोड करून लोकांना मदत केली. चिपळूण आणि कोल्हापूर इथं पूर आला होता, तेव्हा 4 ट्रक जीवनावश्यक वस्तू पाठवून पूरग्रस्तांना मदत केली होती. कोरोना काळात ते अनेकांसाठी देवदूत बनले. या काळात मांगवली इथं अडकलेल्या परप्रांतीय मजुरांना 2 महिने अन्न पुरवठा केला. अनेकांना वैद्यकीय खर्चासाठी मोठ्या प्रमाणात मदत केली. मुंबईत तब्बल 78 बालकांच्या विविध शस्त्रक्रियेचा खर्च त्यांनी केला होता. याबद्दल तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य समाज गौरव पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आलं होतं. मुंबई शहरात व्यवसाय करीत असताना देखील त्यांनी आपल्या गावची नाळ तोडली नाही. गावकऱ्यांच्या प्रत्येक संकटात ते पुढे असतात. गावाच्या धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यात ते नेहमीच अग्रेसर असतात. गावाच्या सर्व धार्मिक उत्सवांना ते आवर्जून उपस्थित असतात. व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिक सबल झालेले सुनीलजी आपले जुने दिवस विसरले नाहीत. आपल्या वाट्याला आलेली गरिबी इतरांच्या नशिबी येऊ नये म्हणून ते सदैव तत्पर असतात. आर्थिक परिस्थितीमुळे कोणाचं शिक्षण अडू नये याकरिता ते नेहमीच मदतीसाठी तयार असतात. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत त्यांनी केली. तसेच शाळांना लाखो रुपयांचं शैक्षणिक साहित्य मोफत वाटप केलं. शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ते गेली अनेक वर्ष काम करतात.
त्यांच्या जवळ मदतीसाठी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी कधीही मोकळ्या हातानं माघारी पाठवलं नाही. त्यामुळेच ते सर्वसामान्यांच्या मनातील देवदूत बनले. राजा समान व्यक्तिमत्व असलेल्या राजा माणसाला कोकण 7 लाईव्ह टीमकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.